श्रीधर स्वामीकृत श्री राम विजय अध्याय 8 श्री राम करता। श्री गणेशाय नमः। श्री सीतारामचंद्राभ्याम नमः। धन्य धन्य तुम्ही संत सज्जन, राम महिमा आर्णवीचे मीन, त्यातील अनुभव मुक्ते पूर्ण, दृश्यमान सर्व तुम्ही। राज भांडारींची रत्ने बहुत, ती भांडार यासी ठाऊकी समस्त, की मित्र प्रभेचा अंत अद्भुत, अरुण एक जाणे पै, की पृथ्वीचे किती वजन, हे भोगिंद्र जाणे संपूर्ण, की आकाशाचे थोरपण, एक प्रभंजन जाणतसे, कवीची पद्य रचना किती, हे एक जाणे सरस्वती, चंद्रामृत वाणिजे बहुती, परिमहिमा जाणती चकोर, की प्रेमळ कळा गोड बहुत, हे एक जाणती भोळे भक्त, की श्री राम कथेचा प्रांत, वाल्मिक मुनी जाणतसे, राम नामाचा महिमा अद्भुत, एक जाणे कैलासनाथ, की चरण रजाचा प्रताप बहुत, विरिंची तनया जाणे पै, म्हणून कथा हे गोड बहुत, एथीचा सुरस सेविती संत, असो सप्ताध्यायी गत कथार्थ, राम मिथिले समीप राहिला, देशोदेशींचे जे का नृप, त्यासी मूळ धाडी मिथिलाधिप, पृतने सहित अमूप, राजे लवलाही पातले, मूळ धाडिले दशरथा, परी तो न येची सर्वथा, कौशिक घेऊन गेला रघुनाथा, वियोग व्यथा थोर त्यासी, माझे कुमर दोघे जण, कौशिक गेला असे घेऊन, माझ्या श्रीरामाचे वदन, केव्हा मी देखेन पुढती, या वियोगा नळे करुन, श्रावणारी आहाळे रात्रंदिन, मिथिलेसी न यावया पूर्ण, हेची कारण जाणिजे, इकडे ऋषींसहित कौशिक, आला ऐकोन रावजनक, नगराबाहेर तात्काळिक, सामोरा आला समारंभे, मूर्तिमंत सूर्य नारायण, ऐसा एक एक दिव्य ब्राह्मण, देखता जनके लोटांगण, समस्तासी घातले, जनक म्हणे भाग्य अद्भुत, जे घरा आले साधू संत, आज मी जाहलो पुनीत, पूर्व पुण्य फळासी आले, नृप सादर पाहे विलोकून, म्हणे श्याम सुंदर दोघे जण, कौशिका हे कोणाचे कोण, सुकुमार सगुण आणिले, की शशी आणि चंडकिरण, की वाचस्पती आणि सहस्रनयन, की रमापती उमापती दोघे जण, सुवेश धरुनी पातले, वाटे यांच्या स्वरूपावरून, कोट्यानुकोटी मीन केतन, टाकावे कुरवंडी करुन, पाहता मन उन्मन होय, जनकासी म्हणे विश्वामित्र, हे राया दशरथाचे पुत्र, यांचे वर्णावया चरित्र, सहस्त्र वक्त्रा शक्ती नोहे, येणे मार्गी ताटिका वधून, सिद्धीस पावविला माझा यज्ञ, 20 कोटी पिशिताशन, सुबाहू सहित मारिले, मार्गी चरण रजे करुनी, उद्धरिली सरसिजोद्भवनंदिनी, हर कोदंड पहावे नयनी, म्हणून येथे पातले, साक्षात शेष नारायण, राया तुआ न करिता प्रयत्न, घरा आले मुळे विण, सभाग्य पूर्ण तुझे एक, अपचिता जैसा निधी भेटला, चिंतामणी येऊन पुढे पडला, की कल्पद्रुम स्वये आला, गृह शोधित दुर्बळाचे, की निद्रिस्ताचे मुखात, अकस्मात पडले अमृत, की क्षुदिता पुढे धावत, क्षीर सिंधू पातला, की शास्त्राभ्यासा वाचून, भाग्ये जाहले अपरोक्ष ज्ञान, की मृत्तिका खणिता निधान, अकस्मात लागले, जे भाग्योदये होय नृपती, तरी घरीच्या दासी सिद्धी होती, कल्पिले फळ तात्काळ देती, आंगणींचे वृक्ष जे का, हाती काचमणी धरिता, तो चिंतामणी होय तत्वता, तृणगृहे क्षण न लगता, सुवर्ण मंदिरे पै होती, खडाणा गायी दुभती,
वैरी तोची मित्र होती, विशेष प्रकाशे निजमती, राजे पूजिती येऊनी घरा, समयोचित होय स्फूर्ती, दिगंतरा जाय कीर्ती, पदोपदी निश्चिती, यश जोडे तया ते, असो जनकासी म्हणे विश्वामित्र, तुझा आजी उदय पावला भाग्यमित्र, घरासी आला स्मरारी मित्र, सकल अमित्रा त्रासक जो, जनके करुण बहुत आदर, विश्वामित्र श्रीराम सौमित्र, निज सभेसी आणुनी सत्वर, मान देऊनी बैसविले, देशो देशींचे नृपती, राम पाहोनी आश्चर्य करीती, सीता द्यावी हो याप्रती, नोवरा रघुपती साजिरा, एक म्हणती स्वयंवरी केला पण, भार्गव चापासी चढवावा गुण, हे कार्य परम कठीण, रामास केवी आकळे, मनात म्हणे जनक नृपवर, जरी जावई होईल रघुवीर, तरी माझ्या भाग्यास नाही पार, परी पण दुर्धर पुढे असे, तव तया मंडपांगणी, परम चतुर चपळ करिणी, वरी दिव्य चवड डोल जडित रत्नी, झळकत असे अत्यंत, त्या माझी बैसली जनक बाळा, हाती घेऊन या दिव्य माळा, विलोकित सकळ भूपाळा, ऋषी वृंदांसहित पै, जवळी सख्या सकळ असती, श्वेत चामरे वरी ढाळिती, एक क्षण क्षणा शृंगार सावरिती, विडे देती एक तेथे, जे त्रिभुवन पतीची मुख्य राणी, आदि माया प्रणव रूपिणी, जे इच्छा मात्रे करुनी, ब्रह्मांड हे घडी मोडी, ब्रह्मादिक बाळे आज्ञेत, आपले निज गर्भी पाळित, तिचे स्वरूप लावण्य अद्भुत, कवणा लागी न वर्णवे, अनंत शक्ती कर जोडोन, जी पुढे ठाकती येऊन, जिने आदि पुरुषा जागा करुन, सगुणत्वासी आणिला, या ब्रह्मांड मंडपा माझारी, जनकात मजे ऐसी सुंदरी, उपमा द्यावया दुसरी, कोणे अवतारी नसेची, जैसे जांबुनद सुवर्ण तप्त, तैसे सर्वांग दिव्य विराजित, आकर्ण नेत्र विकासित, मुख मृगांकन वर्णवेची, मुखी झळकती दंतपंक्ती, बोलता जिकडे पडे दीप्ती, पाषाण ते पद्मराग होती, वाटे रत्ने विखुरती बोलता, जानकीचे आंगींचा सुवास, भेदोन जाय महद आकाश, जिणे भुलविला आदिपुरुष, आपुल्या स्वरूप विलासे, पाय ठेविता धरणी, पदमुद्रा उमटती जे स्थानी, तेथे वसंत येऊनी, लोळत भुलोनी सुवासा, चंद्र सूर्याच्या गाडिल्या ज्योती, तैसी कर्ण पुष्पे अत्यंत झळकती, कर्णी मुक्त घोष ढाळ देती, कृत्तिका पुंज जैसे का, आकर्ण पर्यंत विशाळ नयन, माझी विलसे सोगी आचे अंजन, कपाळी मृगमद रेखिला पूर्ण, वरी बिजवरा झळकतसे, शीत दाहकत्व सांडोनी, शशांक आणि वासरमणी, सदा विलसती दोन्ही, मुक्ता जाळी गगनी भगणे जैसी, विद्युत प्राय दिव्यांबर, मुक्तलग चोळी शोभे विचित्र, वरी एका वळी मुक्ताहार, पदकी अपार तेज फाके, दशांगुळी मुद्रिका यंत्राकार, वज्र चुडे मंडित कर, कटिकांची वरी हिरे थोर, जैसे दिनकर जडियेले, वाकी नेपुरे दिव्यचरणी, ऋणझुणती चालता धरणी, जिच्या स्वरूपावरुनी, कोटी अनंग ओवाळिजे, असो ऐशी ते चितकळा, सुकळ सभा विलोकी डोळा, तो ऋषी पंक्ती माझी घनसावळा, परब्रह्म पुतळा देखिला, विजय नामे सखी प्रती, सीता म्हणे पाहे ऋषीपंक्ती, त्या माझी विलसे जी मूर्ती, माझी प्रीती जडली तेथे, घनश्याम सुंदर रूपडे, देखता कामाची मुरकुंडी पडे, सखे मजवर जरी ऐसा जोडे, तरीच धन्य मी संसारी,
बहुत जन्मपर्यंत तप केले असेल जरी अत्यंत, तरीच हा मज होईल कांत, विजय निश्चित जाण पा. नवस करू कवणाप्रती, कोणती पावेल मज शक्ती. रघुवीर जरी जोडेल पती, तरी त्रिजगती धन्य मी. राजीव नेत्र घनसावळा, स्वरूप ठसा सर्वात आगळा. आपले हाती यासी घालीन माळा, मग तो सोहळा न वर्णवे. तो विश्वामित्र म्हणे जनकाप्रती, आता कोदंड आणावे शीघ्र गती. मिळाले येथे सर्व नृपती, जे का पुरुषार्थी थोर थोर. अष्टचक्र शकट प्रचंड, त्यावरी ठेविले चंड कोदंड. सहस्र वीरांचे दोरदंड, ओढिता भागले न ढळेची. मग गजभार लाविले, रंगमंडपी ओढून आणिले. देखता सर्व राजे दचकले, म्हणती हे न उचले कोणासी. एक म्हणती हे शिवचाप, उचलील ऐसा न दिसे भूप. एकास सुटला चळकंप, गेला बळ दर्प गळवूनिया. एक महावीर बोलत, आम्ही कौतुक पाहो आलो येथ. एक म्हणती जनकाचा स्नेह बहुत, म्हणून भेटीस पातलो. जनक सांगे सकळा ते, हे विरूपाक्षे घेऊन स्वहस्ते. शिक्षा लाविली दक्षाते, सहस्राक्षाते न उचले हे. ऐसिया चापासी उचलोन, जो राजेंद्र वाहील गुण. त्यासी हे जानकी गुणनिधान, माळ घालील स्वहस्ते. तटस्थ पाहती सकळ वीर, कोणी न देती प्रत्युत्तर. कोणी सावरोनिया धीर, चाप उचलू भाविती. तो मूळ न पाठविता रावण, प्रधाना सहित आला धावोन. सभा गजबजली संपूर्ण, म्हणती विघ्न आले हे. आता गती येथे नवे बरी, बळेची उचलोन नेईल नवरी. कोणी म्हणती क्षणा भीतरी, चंडीस चाप चढवील हा. जनकासी म्हणे रावण, तुवा धनुष्याचा केला पण. तरी क्षण मात्रे ते मोडून, कुटके करीन येथेची. म्याम हालविला कैलास, बंदी घातले त्रिदश. ऐरावता समवेत देवेश, समरभूमीस उलथिला. तो मी रावण प्रतापशूर, चाप लावाया काय उशीर. उपटो निया मेरु मांदार, कंदुका ऐसे उडवीन. पृथ्वी उचलोनी अकस्मात, घालू शके मी समुद्रात. की घटोद्भवा सारिखा सरितानाथ, क्षण मात्रे शोषीन मी. तरी आता हेची प्रतिज्ञा पाही, हे चाप मोडून लवलाही. होईन जनकाचा जावई, सकळ राया देखता. बसने भूषणे सावरून, चापाकडे चालिला रावण. गजगजिले जानकीचे मन, अति उद्विग्न जाहली. म्हणे अपर्णापती त्रिनयना, त्रिपुरांतका मदन दहना. तुझे चाप न उचले रावणा, गजास्य जनका ऐसे करी. या दुर्जनाचे तोंड काळे, सदाशिवा करी शीघ्र वहिले. महादैवते प्रचंड सबळे, या धनुष्यावरी बैसवी. अहो अंबे मूळ पीठ निवासिनी, मंगळकारके आदिजननी. या रावणाच्या शक्ती हिरुनी, नेई मृडानी सत्वर. ऐसे जानकीने प्रार्थिले, तो दैवते धाविन नली सकळे. गुप्त रूपे शीघ्र काळे, येऊन बैसली चापावरी. 9 कोटी कात्यायनी, 64 कोटी योगिनी. यान सहित कालिका येऊनी, धनुष्यावरी बैसत. धनुष्य उचलू गेला दशवक्त्र, तवते न ढळेची अणुमात्र. बळे लाविले 20 कर, जाहले शरीर निस्तेज पै. द्वीप पंक्तीने अधर प्रांत, शक्रारी जनक बळे रगडित. चाप उभे करिता त्वरित, जाहले विपरीत ते धवा. जैसा महाद्रुय उन्मळे, तैसे शिवचाप कलथले. रावण उताणा पडे ते वेळे, हलकल्लोळ मांडला. जैसा पूर्वी गयासुर दैत्य,
त्यावरी ठेविला पर्वत, तैसाची पडला लंकानाथ. धनुष्य अद्भुत उरावरी, रावण पडता भूतळी. सभेवरी उसळली धुळी, दाही मुखी मृत्तिका पडली. आनंदली जानकी, दाही मुखी रुधिर वाहत. कासा वीस जाहला बहुत, म्हणे धावा धावा समस्त. धनुष्य त्वरित काढा हे, रावण म्हणे जनकाप्रती. माझे प्राण चालिले निश्चिती, परी इंद्रजित कुंभकर्ण असती. तुझ निर्दाळिती सहमुळी, गजबजली सभा समस्त. म्हणती कोण बळीवंत, हे चाप उचलील अद्भुत. महा अनर्थ ओढवला, घाबरा झाला मिथुलेश्वर. म्हणे पृथ्वी झाली निर्वीर, क्षेत्री भार्गवे आटिले समग्र. त्रिसप्त वेळा हिंडोनी, या सभे माझी बळवंत. कोणी क्षेत्री नाही रणपंडित, कौशिके ऐसी ऐकता मात. खुणावीत श्री रामचंद्रा, जैसा निद्रिस्त सिंह जागा केला. की याज्ञिके जात वेद फुंकिला, तैसा विश्वामित्रे ते वेळा. खुणाविला रघुवीर, म्हणे नरवीर पंचानना. त्रिभुवन वंद्या राजीव नयना, पुराण पुरुषा रघुनंदना. अरिमर्दना उठिवेगी, कमलोद्भव जनका उदारा. टाटिकांतका अहल्योद्धारा, मखपाळका समरधीरा. असुर संहारका उठिवेगी, जैसी निशा संपता तत्काळ. उदयाद्रीवर्ये रविमंडळ, तैसा राम तमाल नीळ. उठून उभा ठाकला, की महायाग होता पूर्णाहुती. तत्काळ प्रकटे आराध्य मूर्ती, तैसा उभा ठाकला रघुपती. राजे पाहती टकमका, की प्रल्हादा कारणे झडकरी. स्तंभातुनी प्रकटे नरहरी, की वेदांत ज्ञान होता अंतरी. निजबोध जेवी प्रकटे, वंदोनिया गुरुचरणा. सवेची नमिले सकळ ब्राह्मणा, पूर्ण ब्रह्मानंद रामराणा. वेद पुराणा वंद्य जो, सभेस बैसले नृपवर. केले नाना परींचे शृंगार, परी सर्वात श्रेष्ठ श्री रामचंद्र. रोहिणी वर भगणात जैसा, की शास्त्रान माझी वेदांत. की निर्जरान माझी शचिनाथ, तैसा श्रीराम समर्थ. सभेत मुख्य विराजे, उठिला देखोनी श्रीरामचंद्र. उचंबळला सीतेचा सुखसमुद्र, नवमेघ रंग रघुवीर. रंगमंडपा प्रति आला, कोटी अनंग ओवाळून. टाकावे ज्याच्या नखावरून, जो आरिचक्र वारण पंचानन. जात लक्षून धनुष्याते, देखता राम सुकुमार. घाबरले सीतेचे अंतर, म्हणे कोमळ गात्र रघुवीर. प्रचंड थोर धनुष्य हे, कूर्मपृष्ठी जैसा कठोर. तैसे हे कोदंड प्रचंड थोर. दशरथ कुमार सुकुमार, कैसे उचलेल तया ते. मदन दहनाचे धनुष्य थोर, रघुनाथ मूर्ती मदन मनोहर. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. घनश्याम कोमळ गात्र, राजकुमार राजीव नेत्र. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. बळहत केला दशकंधर, परम कोमल रघुपतीचे कर. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. वाटे खुपती कोमळ कर, ऐसी राम तनू सुकुमार. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. मज न गमेची दुसरावर, तुझ सत्य करणे पण साचार. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. चंडीश कोदंड प्रचंड थोर, लघु आकृती राम निर्विकार. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. श्रीरामा वाचून इतर, पुरुष तुझ समान साचार. आहा तात परम दुस्तर, अनिवार पण हा तुझा. दुजा वरा वया येतावर,
देह त्यागीन हा निर्धार, आहातात परमदुस्तर, अनिवार्यपण हा तुझा. सीता विजयेसी म्हणे अवधारी, बाप नवे हा वाटतो वैरी. हा पण त्यजोनी निर्धारी, रामासी मज अर्पिका. ऐसे सीतेचे अंतर, जाणो निया जगदोद्धार. दंड पिटोनी प्रचंड थोर, कोदंडा समीप पातला. दशरथ महाराज दिग्गज, त्याचा छावा रघुराज. धनुष्य इक्षु देखोनी सहज, परम चपळ धाविन्नला. श्रीराम सव्य बाहू प्रचंड, हाची वरी केला शुंडा दंड. भव धनुष्य इक्षु द्विखंड, करील आता निर्धारे. दशकंधर हे पद्मकानन, 20 हस्त द्विपंचवदन. 30 कमळे हीच पूर्ण, कोदंड जाण इक्षु तेथे. पद्मवनी गज निघे लवलाही, मग त्यासी कमळांची गणना काही. तैशी दशमुखाची हस्त कमळे पाही, तुडवीत आला रघुवीर. तटस्थ पाहती सकळ जन, म्हणती विजयी हो का रघुनंदन. सीता नवरी हे सगुण, यासीच घालो निजमाळा. आनंदमय सकळ ब्राह्मण, चिंतिती रामासी जय कल्याण. म्हणती हे भवचाप मोडून, टाको रघुवीर सत्वर. एक म्हणती राम सुकुमार, नील पंकज तनू वय किशोर. भव कोदंड प्रचंड थोर, उचलेल कैसे रामा ते. एक म्हणती चिमणे रामाचे ठाण, एक म्हणती सिंह दिसतो लहान. परी पर्वताकार गज विदारून, न लगता क्षण टाकितो. घटोद्भव लहान दिसत, परीक्षणे प्राशिला सरितानाथ. गगनी सविता लघु भासत, परी प्रभा अद्भुत न वर्णवे. असो ते वेळे रघुवीर, विद्युत प्राय उत्तरीय चीर. ते सरसावुनी सत्वर, कटिक प्रदेशी वेष्टिले. माथा जडित मुकुट झळकत, आकर्ण नेत्र आरक्त रेखांकित. मस्तकीचे केश नाभीपर्यंत, दोहो कडोनी उतरले. किशोर सुकुमार भूषण, अलक सुवासे भरले गगन. त्या सुवासासी वेधून, मिलिंद चक्र भ्रमतसे. श्रीराम तनूचा सुवास पूर्ण, जात सप्ता वर्ण भेदून. असो ते शिवधनुष्य रघुनंदन, करे करोनिया स्पर्शित. नीलवर्ण कुंतल ते अवसरी, पडले दशकंठाचे हृदयावरी. विषय कंठ वंद्य ते अवसरी, सावरोनी मागे टाकित. शिवधनुष्यासी घंटा सतेज, वरी विद्युत प्राय झळके ध्वज. त्या समवेत रघुराज, उचलिता जाहला ते काळी. गजशुंडेने आक्रमी इक्षुदंड, तैसे रामे आकर्षिले कोदंड. पराक्रम परम प्रचंड, दशमुंड विलोकितसे. परम म्लान द्विपंचवदन, दृष्टी देखोनी गाधिनंदन. म्हणे नरवीर श्रेष्ठा वेगे करुण, संशय हरणे सर्वांचा. जनक म्हणे कौशिक मुनी, ज्या चापे दशकंठ घोळीला धरणी. ते धनुष्य रामाचेनी, कैसे उचलेल नेणवे. जनकासी म्हणे ऋषी कौशिक, श्रीराम हा वैकुंठ नायक. अद्भुत करील कौतुक, पाहे नावेक उगाची. इकडे रामे धनुष्य उचलून, क्षण न लगता वाहिला गुण. ओढी ओढिली आकर्ण, सुहास्य वदने ते धवा. श्रीरामाचे बळ प्रचंड, ओढीस न पुरेची भव कोदंड. तडाडिले तेने ब्रह्मांड, चाप कर करिले ते धवा. मुष्टी माझी तडाडित, जैशा सहस्र चपळा कडकडीत. विधी आणि वृत्रारी हडबडीत, वाटे कल्पांत जाहला. उर्वी मंडळ डळमळीत, भोगिंद्र मान सरसावित. दंत बळे उचलोनी देत, आदि वराह पाताळी. सभा सकळ मूर्छित झाली, महावीरांची शस्त्रे गळाली. राजे भाविती उर्वी चालिली, रसातळा आजीच.
रामे चाप केले द्विखंड, प्रतापे भरले ब्रह्मांड. पुष्पसंभार उदंड, वृंदारकवर्षती. सभा सकळ मूर्छित जाहली, परी एक चौघे सावध पाहती. जनक आणि गाधिसुती, सीता सौमित्र चौघेही. असो भव कोदंड मोडोनी, द्विखंड रामे टाकिली धरणी. रावण उठोन ते क्षणी, अधोवदने चालिला. सभेस मारावया आणि ती तस्कर, तैसा म्लान दिसे दशवक्त्र. की रणी अपयश आलिया महावीर, त्याचा मुखचंद्र उतरे जेवी. की दिव्य देता खोटा होत, मग तो मुख न दाखवती लोकात. तैसा प्रधानेसी लंकानाथ, गेला त्वरित स्वस्थाना. पुण्य सरता स्वर्गी हुनी खचला, की याज्ञिके अंत्यज बाहेर घातला. की द्विज याती भ्रष्ट जाहला, तो जेवी दौडिला पंडिती. याची प्रकारे सभेतूनी, रावण गेला उठवनी. जैसा केसरीच्या कवेतुनी, जंबुक सुटला पूर्व भाग्ये. असो इकडे विजयी रघुनंदन, जैसा निरभ्र नभी चंड किरण. सुकुमार नवघन तनू सगुण, भक्त जनपाहती. सर्वांचे नयनी अश्रुपात, ऋषी चक्र सद्गतीत. हा कोमल गात्र रघुनाथ, कठीण चाप केवी भंगिले. श्रीराम सौकुमार्याची राशी, विश्वामित्रे धावो निवेगेसी. रघुवीरा आलिंगिला मानसी, प्रेम पूर्ण आवरे. म्हणे आदिपुरुषा पूर्ण ब्रह्मा, स्मरारी मित्रा आत्मया रामा. भक्त कामकल्पद्रुमा, अद्भुत लीला दाविली. तुझ्या करणी वरुनी लावण्य खाणी, ओवाळावी वाटे समग्र धरणी. आणि आ जीवाची कुरवंडी करुनी, तुझ वरोनी सांडावी. इतुक्यात करणी वरोन लावण्य खाणी, खाली उतरोनी तेची क्षणी. माळ घेऊन नंदिनी, हंस गमनी चमकत. मेदिनी म्हणे मी धन्य, माझी कन्या वरील रघुनंदन. श्रीराम जामात सगुण, मनमोहन जगद्वंद्य. श्रीराम जगाचा जनिता, जानकी सहजची जगन्माता. तारावयासी निजभक्ता, आली उभयता रूपासी. श्रीराम सच्चिदानंद घनतनू, जो पुराण पुरुष पुरातनू. जो पूर्णावतारी पूर्ण ब्रह्मधनू, सकळ तनूंचा साक्षीपई. आदी मध्य जो अंती, परी हाची एक सीतेचा पती. तुच्छ करून सकळ नृपती, वरी रघुपती प्रियकर. हंस गती जानकी चालत, पदभूषणे मधुर गर्जत. गळा माळ घालूनी त्वरित, मस्तक चरणी ठेविला. गळा घालताची माळ, जाहला स्वानंदाचा सुकाळ. वाद्ये वाजो लागली तुंबळ, नादे निराळ दुमदुमिले. संतोषला मिथुळेश्वर, म्हणे माझे भाग्यास नाही पार. जावई जाहला रघुवीर, भुवन सुंदर मेघश्याम. जनके आणि विश्वामित्रे, लिहिली अयोध्येसी दिव्यपत्रे. घेऊन या दूत त्वरे, अयोध्येसी पातले. कुमकुम मंडित पत्रे, लिहिली होती विश्वामित्रे. ती उचलोनी अजराजपुत्रे, वशिष्ठा करी दिधली. दोहीतील एकची अभिप्राय, गूढ परम लिहिले चातुर्य. त्याचा अर्थ करोनी ऋषीवर्य, ब्रह्मकुमार सांगतसे. हिमनग जामात सायकासन, भंगुनी विजयी झाला बाण. तेव्हा थरथरिला पूर्ण, आनंद घनरथ स्वामी. गुणे केली बहुत स्तुती, आनंदे यशवर्णी सारथी. जो वरी रथचक्रे असती, वोहरे नांदोत तो वरी. रथगर्भी होते जे निधान, तेणे बाण प्रताप देखोन.
ऐक्य झाले चरणी येऊन, तुम्ही त्वरे करून येईजे. अर्थ सांगे वशिष्ठ मुनी, साक्ष श्लोक असे महिमनी. त्रिपुरवधी जेव्हा शूलपाणी, बाण चक्र पाणी जाहला. पृथ्वीचा केला तेव्हा रथ, चंद्र मित्र चाके अद्भुत. कनकाद्री धनुष्य होत, गुण तेथे फणींद्र पै. सारथी झाला कमलासन, जानकी रथ गर्भीचे रत्न. बाण तोची हा रघुनंदन, शिवधनुष्य जेणे भंगिले. ऐसा अर्थ सांगे ब्रह्मसुत, आनंदला राजा दशरथ. दळभारे सिद्ध होत, धाव देत निशाणी. 16 पद्मे दळभार, चतुरंग दळ निघे सत्वर. सुमंतादी प्रधान राजकुमार, भरत शत्रुघ्न निघाले. कौसल्या सुमित्रा कैकयी राणी, निघाल्या आरूढोनी सुखासनी. दूत वेत्र कनकपाणी, सहस्रावधी धावती पुढे. सप्तशते दशरथाच्या युवती, त्याही राम लग्ना पाहो येती. सुखासनी बैसोनी जाती, अनुक्रमे करुनिया. प्रजा लोक निघाले समस्त, निजरथी बैसे दशरथ. लक्षोनिया मिथिला पंथ, परम वेगे चालिले. पृथ्वीपती राजा दशरथ, मस्तकी आतपत्रे विराजित. मित्रपत्रे परत शोभत, दोही भागी समसमान. मृगांक वर्ण चामरे, एकावरी विराजती तुंगारपत्रे. एक उडविती लघुचिरे, दोहींकडे श्वेतवर्ण. मकर बिरुदे पुढे चालती, नभचुंबित ध्वज विराजती. वाद्य गजरे करू नक्षिती, दुमदुमिली ते धवा. पुढे शमदमांचे पायभार, मागे सद्विवेकाचे तुरंग अपार. त्या पाठी निजबोधाचे कुंजर, किंकाटती रामनामे. निजानुभवाचे दिव्यरथ, त्यावरी आरूढले वराडी समस्त. वारुतेची चारी पुरुषार्थ, समान गती धावती. जागृती प्रथम पेणे सत्य, स्थूळ परग्राम अद्भुत. तेथे न राहे दशरथ, चित्ती रघुनाथ भरला असे. पुढे स्वप्नावस्था सूक्ष्मनगर, तेथे न राहे अजराज कुमर. म्हणे जवळी करावा रघुवीर, आडवस्ती करू नका. पुढे सुषुप्ती अवस्था कारणपूर, सदा ओस आणि अंधकार. राम उपासक वराडी थोर, जाती सत्वर पुढेची. मिथिले बाहेर उपवन, तुर्या अवस्था दिव्य ज्ञान. पुढे रघुनाथ प्राप्तीचे चिन्ह, राहिले लक्षोन तेथेची. पुढे विराजे विदेह नगर, ऐको येत अनुहत वाद्य गजर. निज भारेसी विदेह नृपवर, आला सामोरा दशरथा. असो दृष्टी देखता विदेह नृप, आनंदे उठिला अयोध्याधिप. क्षेम दिधले सुखरूप, अनुक्रमे सकळी काशी. भरत शत्रुघ्न देखोन, म्हणे आमचे सदनी होऊन. राम सौमित्र आले रुसोन, जनक संदेही पडिलासे. दशरथ म्हणे हे शत्रुघ्न भरत, आश्चर्य करी मिथिलानाथ. असो समस्त गजरेसी मिरवत, निज मंडपात आणिले. चापखंडे देखता ते वेळे, वीरांसी रोमांच उभे ठाकले. एकांचे नेत्री अश्रू आले, कोदंड खंडे देखता. तव तो भक्त काम कल्पद्रुम, कौसल्येने जवळी देखिला राम. धावोनी आलिंगिला परम, हृदयी प्रेम न समाये. मांडीवरी घेऊनी रघुवीर, म्हणे रामा तू कोमलांग सुकुमार. चंडिश कोदंड परम कठोर, कैसे चढवोनी मोडिले. दशरथे आलिंगिला राम, जो सच्चिदानंद मेघश्याम. भरत शत्रुघ्न परम सप्रेम, श्रीराम चरण वंदिती. असो जनके दिव्य मंदिरे,
जानवशासी दिदली अपारे, दोहींकडे मंडप उभविले त्वरे, मंगल तूर्ये वाजती, लक्ष्मण भरत शत्रुघ्न, परम प्रतापी राजनंदन, जनक राये देखोन, दशरथासी विनविले, म्हणे जानकी दिदली रघुनंदना, उर्मिला देई न लक्ष्मणा, मांडवी श्रुतकीर्ती बंधुकन्या, भरत शत्रुघ्ना देई न मी, दशरथासी मानला विचार, देवक प्रतिष्ठा केली सत्वर, चौघी कन्यासी परिकर, हरिद्रा लाविला ते धवा, सीतेची शेष हरिद्रा, ते पाठविली रामचंद्रा, भरत शत्रुघ्न सौमित्रा, शेष आले तैसेची, असो यथा विधी जाहले नहाण, नोवरे बैसले चौघे जण, तो जनक वराडी वराडिणी घेऊन, मूळ आला वरासी, शांती क्षमा दया उन्मनी, सद्बुद्धी सद्विद्या कामिनी, तितिक्षा मुमुक्षा विलासिनी, तुर्या आणि उपरती, सुलीनता समाधी सद्गती, परमसदनी या मिरविती, तो वराडी पातले निश्चिती, श्रीरामासी न्यावया आले ते, बोध आनंद सद्विवेक, ज्ञान वैराग्य परमार्थ देख, निष्काम अक्रोध अनुताप चोख, रघुनायक विलोकिती, जनके पूजोनी चौघेवर, तुरंगी बैसविले सत्वर, पुढे होत वाद्यांचा गजर, गगनी सुरवर पाहती, मिरवत आणिले चौघे जण, मणिमय चौरंग समसमान, मधुपर्क विधी वरपूजन, यथा सांग करी नृपनाथ, रघुपतीचे पद सुंदर, स्वये प्रक्षाळी मिथिलेश्वर, सुमेधा घाली वरिनीर, कनक झारी घेऊनिया, वेदांचा निर्मिता रघुनाथ, त्यासी घालिती यज्ञोपवित, राये षोडशोपचारयुक्त, पूजा केली ते धवा, घटिका प्रतिष्ठिली अंतरी, कौशिक सर्वासी सावध करी, म्हणे वाद विवाद शब्द कुसरी, टाकोन झडकरी सावध व्हावे, चौघी कन्या आणिल्या बाहेरी, डौरिल्या दिव्य वस्त्रालंकारी, स्नुषा देखोनी ते अवसरी, आश्चर्य करी दशरथ, अंतरपट मध्ये धरून, तो फेडा वयासी विद्वज्जन, सुरस मंगळ अष्टके म्हणून, सावधान म्हणताती, जनकाची जी पट्टराणी, सुमेधा नामे पुण्यखाणी, चौघे जामात देखोनी, आनंद मनी न समाये, म्हणे श्रीरामाच्या मुखावरून, कोटी काम सांडावे ओवाळून, जानकीचे भाग्य धन्य, ऐसे निधान जोडले, असो मंगळाष्टके म्हणती पंडित, लग्न घटिका संपूर्ण भरत, ओम पुण्याम आचार्य म्हणत, तो अंतरपट फिटलासे, मंगलाकार चाप पाणी, त्याचे मस्तकी मंगल भगिनी, मंगलाक्षता घालोनी, मस्तक चरणी ठेविला, सीतेचे मस्तकी रघुनाथ, लग्नाक्षता घाली त्वरित, तोची मस्तकी ठेविला हस्त, अक्षय कल्याणदायक जो, सीतेने वरिता रघुनंदन, उर्मिलेने परिणिला लक्ष्मण, मांडवीने भरत सगुण, श्रुतकीर्ती शत्रुघ्न वरितसे, तो मंगल तुर्यांचा घोष आगळा, परम जाहला ते वेळा, तेथीचा वर्णावया सोहळा, सहस्रवदना अशक्य, अक्षय भांडारे बहुत, जनक वर दक्षिणा देत, याचक जन समस्त, तृप्त केले निजधने, विवाह होमा लागी निर्धारी, वेगी चला बहुल्यावरी, नोवऱ्या कडिये झडकरी, घेवो निया चालावे, ऐकोनी हासे रघुपती, म्हणे प्रपंचाची विपरीत गती, तो वशिष्ठ म्हणे रघुपती, कडिये घेई सीते ते, सीता उचलिता श्रीरामे,
तैसेच तिघे करीती अनुक्रमे, बहुल्यावरी आनंद प्रेमे, चौघे जण बैसले, लज्जा होमादी सर्व विधी सिद्ध, करी अहल्या सुत शतानंद, जनकासी जाहला परम आनंद, तो आल्हादन वर्णवे, तो अंतर्गृही रघुवीर, पूजा वया चालिला गौरी हर, सीतेसी कडिये घेऊनी सत्वर, श्रीरामचंद्र चालिला, गौरी हर पूजोनी त्वरे, अंबा शिंपिती चौघे वोहरे, निंब लोण निज करे, सुमेधा उतरी ते धवा, सुमेधेने जाऊनी ते क्षणी, प्रार्थोनी आणिल्या तिघी विहिणी, दिव्य वस्त्रालंकारे गौरवनी, मंडपात बैसविल्या, देखो निया चौघी सुना, आनंद जाहला तिघींच्या मना, इकडे जनक विनवी रघुनंदना, विज्ञापना परिसावी, 4 दिवस पर्यंत येथेच क्रमावे माझा हेत, साडे जाहलिया त्वरित, मग अयोध्येसी जाईजे, पुढील जाणोनी वर्तमान, ते न मानीच रघुनंदन, म्हणे आम्ही आता येथून, करू गमन अयोध्येसी, का त्वरा करीतो रघुवीर, आता युद्धासी येईल फरशधर, तरी तो प्रचंड वीर अनिवार, मिथिला नगर जाळील पै, या लागी स्वभारेसी बाहेर, जावे इच्छी रघुवीर, पुढे संहारावया दशकंधर, जाणे सत्वर लंकेसी, झेंडा नाचवू लंके पुढे, राक्षसांची अपार मुंडे, ओवाळणी पडतील कोंडे, करील साडे विभीषण, ऐसे श्रीरामाचे मनोगत, वशिष्ठ जाणोनी त्वरित, जनकासी सांगे गुह्यार्थ, वोहरे आताची बोळवी, मग जे अयोध्या वासी जन, समस्तासी दिधले भोजन, चौघे वोहरे आणि अजनंदन, राण्या समस्त जेविल्या, तात्काळ साडे करून, वस्त्रालंकार सर्वास अर्पुन, चौघा जणासी आंदण, अपार दिधले ते धवा, अश्वगज दासदासी, तनमन धन अर्पिले श्रीरामासी, जनक निघाला स्वभारेसी, दशरथासी बोळवित, ऐसे देखोनी नारद ऋषी, वेगे धाविन्नला बद्रिकाश्रमासी, देखो निया भृगुकुळ टिळकासी, म्हणे बैसलासी काय आता, तू द्विजकुळी महाराज वीरेश, आणि त्या रामे तुझे भंगिले धनुष्य, तुझ थोर आले अपयश, रामे यश वाढविले, मग बोले भृगुकुळ दिवाकर, आमचे अवतार कृत्य जाहले समग्र, मग म्हणे कमलोद्भव पुत्र, तुझ अणुमात्र क्रोध नये, जमदग्नीने क्रोध टाकिला, तो तात्काळची मृत्यू पावला, तुझही तैशीच आली वेळा, दशरथी तुझला न सोडी, शिवे तुझ दिधले पिनाक जाण, तेणे घेतले क्षत्रियांचे प्राण, ऐसे बोलता ब्रह्मनंदन, जमदग्नी सुतक्षोभला, किंवा मृगेंद्र निजेला, तो पदघाते हाणोन जागा केला, की नरसिंहाची प्रगटला, स्तंभा बाहेर दुसऱ्यांदा, घृते शिंपिला वैश्वानर, की नासिके वरी ताडिला व्याघ्र, की बळेची खवळीला फणीवर, की महारुद्र कोपविला, मग विष्णू चाप चढविले, नारद भार्गव दोघे निघाले, श्रीरामासी आडवे आले, मनोवेगे करुनिया, सावळा पुरुष दैदिप्यमान, विशाळ नेत्र सुहास्य वदन, जटा मुकुट मस्तकी पूर्ण, यज्ञोपवित झळकतसे, कासेसी विराजे पितांबर, तडित प्राय उत्तरीय वस्त्र, परम आरक्त दिसती नेत्र, की सहस्त्र कर उतरला, धनुष्यास बाण लावून, मार्गी उभा ठाकला येऊन, 16 पद्मे दळ संपूर्ण, कंपाय मान जाहले, त्रिसप्तके जेणे फिरोनी, निर्वीर केली अवनी,
अवघे राजे टाकिले आटोनी, की प्रळय अग्नी दुसरा. ऐसा तो महाराज जामदग्न, क्षत्रिय जलद जाल प्रभंजन. की हा कुठार पाणी भृगुनंदन, वीर कानन निर्मूळ केले. मार्गी देखता महाव्याघ्र, भयभीत होती अजांचे भार. तैसा देखता रेणुका पुत्र, शस्त्रे गळाली बहुतांची. गजबजिला दळभार समस्त, मिथिलेश्वर होय भयभीत. स्त्रियां माझी दडला दशरथ, म्हणे अनर्थ थोर मांडिला. तो वैराग्य गजारूढ रघुनाथ, वरी निर्धार चवर डोल शोभत. पुढे अनुभव बैसला महावत, विवेकांकुश घेऊन या. ज्ञानाचे ध्वज फडकती, चपळे ऐसे सतेज तळपती. विज्ञान मकर बिरुदे निश्चिती, पुढे चालती स्वानंदे. निवृत्तीच्या पताका, पालविती मुमुक्षु साधका. राम नाम चिन्हांकित देखा, दया वाते फडकती. मन पवनाचे अश्वभार चालिले, अनुसंधान वाद्रोरे लाविले. विरक्ती पाखरेने झाकिले, अनुभवाचे सोडिले मुक्त घोष. छिद्र रत्न जडित दिव्यरथ, चारी वाचा चक्रे घडघडीत. घोडे जुंपिले चारी पुरुषार्थ, सारथी तेथे आनंदपई. नाम शस्त्रे घेऊनी हाती, सोहम शब्दे वीर गर्जती. क्षणे प्रपंच दळ विध्वंसिती, नाटोपती कळी काळा. रामावरी अद्वय छत्र, स्वानंदाचे मित्रपत्र. तन्मय चामरे परिकर, प्रेम कुंचे वरी ढाळीती. हडपे करी शुद्ध सत्व, निज भक्तीचे विडे देत. अष्टभाव सेवक तेथ, राघवा पुढे धावती. अनुताप लघुचीर घेऊनी, माईक धुरोळा वारिते क्षणी. तर्क पीक पात्र धरुनी, मुख विलोकिती रामाचे. सौमित्र भरत शत्रुघ्न बंधू, हेची सच्चिदानंद आनंदू. स्वरूप प्राप्तीचे कुंजर अभेदू, तयांवरी आरुढले. हिरे जडले दातोदाती, वरी मुक्त जाळ्या मिरविती. काम क्रोधांचे तरु मोडिती, सहज जाता निज पंथे. आशा तृष्णा कल्पना भ्रांती, वाटे जाता गुल्मे छेदिती. शुंडा हाणो नियादाती, कडे फोडिती विषयांचे. मद मत्सर दंभ पर्वत, रथचक्रा तळी पिष्ट होत. कुमते पाषाण पिष्ट करीत, रगडोन जाती घडघडा. धैर्य तुरंग अलोट चपळ, माया रणांगणी तळपती सबळ. वरी राम उपासक निर्मळ, कळी काळासी न गणती. शमदमांचे पायभार, निष्काम खंडे झेलिती समग्र. भवदळ भंजन प्रतापशूर, आत्मस्थिती चालती. अनुहत वाद्ये वाजती, ऐकता कुतर्क पक्षी पळती. कर्मजाळ वनचरे निश्चिती, टाकोनी जाती स्वस्थाना. चारी साही 18 जण, रामासी वानिती बंदीजन. चारी मुक्ती आनंदे करुन, नृत्य करीती राघवा पुढे. वाटेसी अविद्या वाहती सरिता, ते कोरडी जाहली दळ चालता. भाव निश्चय तत्वता, वेत्रधारी पुढे धावती. सोहम भाव गर्जत, वाटेसी द्वैत जनाते निवारित. पुढे भक्त स्वानंदे नाचत, गुणवर्णित राघवाचे. एक जाहले निशब्द मुके, ऐकती रामचरित्र कौतुके. एक अत्यंत बोलके, एक समाधी सुखे डोलती. ऐसा निज भारेसी रघुनंदन, जो कौसल्या हृदय मान दुसरत्न. निज भार थोकला देखोन, गजारूढ पुढे झाला. तव तो क्षत्रियांतक महावीर, वडील अवतार ऋषिपुत्र. कर जोडोनी नमस्कार,
करी तया ते राघव. किंचित निवाला फरशधर, मग बोले पंकजोद्भव पुत्र. तुझ देखोनी राघवेंद्र, गजा खाली उतरेना. तू वीर आणि विशेषे ब्राह्मण, हा तुझ काहीच नेदिमान. यथार्थ म्हणे भृगुनंदन, लाविला बाण चापासी. रघुपतीस म्हणे भृगुनंदन, तू क्षत्रिय म्हणवितोसी दारुण. अधमा त्राटिका स्त्री वधून, अधर्म केला साचपई. स्त्री रोगी मूर्ख बाळ, योगी याचक अशक्त केवळ. पंक गर्तेत अंध पांगुळ, वृद्ध ब्राह्मण गाय गुरु. ज्येष्ठ बंधू माता पिता, जो का शस्त्र टाकोन होय पळता. इतुक्यांवरी शस्त्र उचलिता, महादोष बोलिला असे. म्हणून तू अधमवीर, स्त्री हत्या केली साचार. त्यावरी जानकी हृत्पद्म भ्रमर, काय बोलता जाहला. म्हणे ताटिका नव्हे माझी माता, तुआ मातृवध केला जाणता. या परीस काय अधमता, उरली असे सांगपा. उच्च वर्ण तू ब्राह्मण, सांडून अनुष्ठान तपाचरण. तुझ शस्त्र धरावया काय कारण, राजहिंसा केलिया. तू ब्राह्मण परम पवित्र, तुझवरी आम्ही धरावे शस्त्र. हे कर्म आम्हा अपवित्र, ऋषीपुत्रा जाणपा. ऐसे ऐकता फरशधर, सोडी तात्काळ निर्वाण शर. इकडे कोदंडासी बाण रघुवीर, लाविला परी सोडिना. कल्पांत चपळे सारिखे जाण, येती भार्गवाचे तीक्ष्ण बाण. ते दृष्टीने पाहता सीता जीवन, जाती वितळो क्षणार्धे. जैसा झगटता चंडपवन, दीप सर्व जाती विजोन. की शिवदृष्टी पुढे मदन, न लगता क्षण भस्म होय. की प्रगटता निर्वाण ज्ञान, मद मत्सर जाती पळवून. की अद्भुत वर्षता घन, वणवा विजोन जाय जैसा. जे जे टाकी अस्त्रजाळ, ते ते दृष्टीनेच विरे सकळ. भार्गव म्हणे हा तमाल नीळ, क्षीराब्दिवासी अवतरला. आमुची सीमा जाहली येथून, खाली ठेवी धनुष्य बाण. गजा खाली उतरोन सीता जीवन, भेटावया धाविन्नला. जैसा क्षीराब्दीच्या लहरी धावती, एकासी एक प्रीतीने भेटती. की अद्वैत शास्त्रींच्या श्रुती, दोन्ही येती ऐक्यासी. राम फरशधर जेव्हा भेटले, एक रूप दोन्हीचे ओतिले. की दोन्ही दीप एकची जाहले, तैसेची भासले जनासी. एक स्वरूप दोघे जण, कालत्रयी न होती भिन्न. भृगुपती रघुपती अभिधान, परी दुजेपण असेना. जेणे निर्दाळिले सकळ क्षत्री, ते क्रोध ज्योती होती अंतरी. ती रघुपतीच्या मुखाभीतरी, प्रवेशली अकस्मात. मग भार्गवासी म्हणे रघुनंदन, म्याम जो चापासी लाविला बाण. यास सांगे काही कारण, कोणी कडे टाकू आता. परशुराम म्हणे स्वर्गमार्ग, निरोधोनी टाकी सवेग. मी चिरंजीव होऊ निसांग, तपाचरण करीन. तो निमिष न लगता गेला बाण, टाकीला स्वर्गमार्ग रोधून. चिरंजीव केला भृगुनंदन, हे कथा संपूर्ण नाटकी असे. असो आज्ञा घेऊन ते वेळा, भार्गव बद्रिकाश्रमी गेला. जनकासी निरोप दिधला, तोही गेला मिथिलेसी. इकडे नरवीर पंचानन, देवाधिदेव रघुनंदन. दळ भारेसी संपूर्ण, अयोध्येसी पातला. नगरातून धावती जन, दृष्टी भरी पाहिला रघुनंदन. साक्षात शेष नारायण, अयोध्येत प्रवेशती. जे आत्मप्राप्तीचे स्थान, ते अयोध्या नगर दैदिप्यमान. प्रथम दुर्ग स्थूळ देह जाण,
सूक्ष्म आतूनी दुसरे, कारण दुर्ग जाणीजे तिजे, पुढे महाकारण दुर्ग विराजे, षटचक्रांची गोपुरे सतेजे, ठाई ठाई झळकती, असो नगरा बाहेरुनी, चारी अवस्था चारी अभिमानी, हुडे झळकती पाहता दुरोनी, दिव्य तेज तळपतसे, स्थूळ सूक्ष्म तत्वे बहुत, या चर्या दाट झळकत, पंचप्राण दशेंद्रिये तेथ, वीर गर्जती ठाई ठाई, भूनीर अनळ अनिळ निराळ, हेची भांडी वरी विशाळ, शमदमांचे वृक्ष वरी निर्मळ, सदा सफळ विराजती, रजतम अविद्या केर, नगरात नाही अणुमात्र, श्रवण चंदन सडे निरंतर, चहूनकडे घातले, मननाचिया रंगमाळा, घरोघरी घातल्या निर्मळा, शांती कस्तुरीचा सुवास आगळा, चहूनकडे येतसे, निजध्यास तोरणे बहुत, साक्षात्कार कळस झळकत, कर्दळी स्तंभ विराजित, मनोजयाचे चहूनकडे, पूर्णानंदाचे कुंभ, निजबोधे भरले स्वयंभ, आत्मप्रकाश दीप सुप्रभ, चहूनकडे लखलखीत, अयोध्या वासियांच्या गळा, सदा डोलती सुमनमाळा, दयेचा तांबूल रंगला, चतुर्थ मोक्ष विशेष, समाधी आणि सुलीनता, सर्वासी लाविल्या गंधाक्षता, शुद्ध सत्व वस्त्रे समजता, मळतत्वता नसेची, चारी चौबारे 12 बिदी, 16 बाजार 72 सांदी, 14 दासी त्रिशुद्धी, पाणी वाहती अयोध्येत, निराभिमानी 64 जणी, सदा विलसती श्रीराम सदनी, आणिक एक चारी 8 जणी, प्रीती करोनी राबती, अष्टभाव मखरे कडो विकडी, नव महाद्वारे तेथे उघडी, ऊर्ध्व मुख निज प्रौढी, दशम द्वार झाकिले, अष्टांग योगी रामभक्त, तेची त्या द्वारे येत जात, आणि कास तो न सापडे पंथ, असे गुप्त सर्वदा, चतुर्दश रत्ने साधोनी वृत्रारी, जैसा प्रवेशे अमरपुरी, कौसल्यात्मज ते अवसरी, तैसा अयोध्येत प्रवेशला, सफळ देखोनी दिव्य द्रुम, बहुत धावती विहंगम, तैसा पहावया आत्माराम, नगर जन धावती, देव वर्षती सुमन संभार, धडकत वाद्यांचा गजर, मंडप घसणी झाली थोर, श्रीराम पहावया कारणे, देखो निया रामचंद्र, वेधले जन नयन चकोर, उचंबळला सुरसमुद्र, प्रेम भरते दाटले, की राम देखता दिनमणी, टवटविल्या निज भक्त कमळणी, सकळ लोका अलंकार लेणी, राघवेंद्रे दिधली, भांडारे फोडोनी दशरथे, निजधन वाटिले याचकाते, गजारूढ बंदीजन तेथे, सूर्यवंश वाखाणिती, निजात्म सदनी रघुनाथ, सीते सहित प्रवेशे समर्थ, तनमन धनेसी यथार्थ, मूद वरोनी ओवाळीजे, राम विजय ग्रंथ प्रचंड, येथे संपले बालकांड, पुढे अयोध्या कांड परम गोड, श्रवणे कोड पुरवी पै, आग्रा कडोनी इक्षुदंड, मुळाकडे विशेष गोड, सप्तकांड तैसा हा इक्षुदंड, बहुत रसाळ पुढे पुढे, पाप पर्वत जडभार, राम विजय त्यावरी वज्र, संत श्रोते पुरंदर, चूर्ण करीती निजबळे, श्रीमद भीमा तटविलासा, ब्रह्मानंदा पंढरीशा, श्रीधर वरदा पुराण पुरुषा, अभंगा अविनाशा अक्षया, स्वस्ती श्री राम विजय ग्रंथ सुंदर, सम्मत वाल्मिक नाटकाधार, सदा परिसोत श्रोते चतुर, अष्टमाध्याय गोडहा,
श्री सीतारामचंद्रार्पणमस्तू.